नमस्कार, मी शरद तुमचं शरपट रेसिपी आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करीत आहे। आज आपण खूपच सोप्या पद्धतीने हॉटेलपेक्षाही उत्तम मटर पुलावची रेसिपी पाहणार आहोत। ट्रस्ट मी गाईज, अतिशय उत्तम टेस्टला हा मटर पुलाव तयार होतो। अगदी 10 मिनिटाच्या आतमध्येच हा मटर पुलाव आपल्याला घरच्या घरी तयार करता येतो। मित्रांनो, मी या मटर पुलावची रेसिपी अगदी मी माझ्या घरी जसं मटर पुलाव बनवतो अगदी ॲक्युरेट सेम तशीच देणार आहे। खूपच टेस्टी हा मटर पुलाव तयार होतो। हा मटर पुलाव खाल्ल्यानंतर आपल्याला काहीही खाण्याची इच्छा होत नाही, इतकी टेस्टी आणि अफलातून ही मटर पुलावची रेसिपी तयार होते। तसं मित्रांनो, हा मटर पुलाव तयार करण्यासाठी खूप काही झंझटचं काम नाहीये। अगदी आपल्या 4 ते 5 साहित्यामध्येच हा मटर पुलाव तयार करता येतो। जर तुम्हाला कधी हा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही हा मटर पुलाव सहज करू शकता, कारण की हा मटर पुलाव बरोबर खाण्यासाठी भाजीची बिलकुल आवश्यकता लागत नाही। अगदी परफेक्ट रेसिपी आहे। चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया। मटर पुलाव बनवण्याकरिता सर्वप्रथम मी एक बाउल घेतलेला आहे। बाउलमध्ये आपल्याला साधारणतः 2 ग्लास इतके बासमती तांदूळ ॲड करून द्यायचे आहेत। मित्रांनो, मी कधी पण मटर पुलाव माझ्या घरी बनवतो तेव्हा मी बासमती तांदळानेच बनवतो। खूपच अफलातून टेस्ट लागते। जर तुम्हाला बासमती तांदूळ नसेल वापरायचे तर तुम्ही घरातले कोणतेही नॉर्मल तांदूळ वापरले तरी पण चालतील। आता हे बासमती तांदूळ आपल्याला 2दा स्वच्छ पाण्याने छानपैकी धुवून घ्यायचे आहेत। हे बघा मित्रांनो, 2दा स्वच्छ पाण्याने मी तांदूळ इथे धुवून घेतलेले आहेत। आता हे तांदळामध्ये आपल्याला तांदूळ छानपैकी भिजवण्याकरिता 3 ग्लास इतकं पाणी ॲड करून द्यायचं आहे। पाणी ॲड करून झालं का आता हे तांदूळ आपल्याला किमान 10 मिनिटांकरिता छानपैकी पाण्यामध्ये सोक होण्याकरिता ठेवून द्यायचे आहेत। बासमती तांदूळ मला सोक होण्यासाठी ठेवून साधारणतः इथे 10 मिनिटं झालेले आहेत। हे बघा, आपण पाहू शकतो 10 मिनिटांनंतर आपले तांदूळ किती चांगल्या प्रकारे इथे भिजले गेलेले आहेत। तसं हे बघा, तांदूळ इतकेच आपल्याला भिजवायचे आहेत। हे बघा, तांदूळ 10 मिनिटं भिजवून ते सॉफ्ट बनले आहेत, त्याचे तुकडे होत आहेत। मित्रांनो, आपल्याला तांदूळ भिजवता वेळी एक महत्त्वपूर्ण अशी टिप लक्षात ठेवायची आहे। तांदूळ फक्त आपल्या पाण्यामध्ये 10 मिनिटच भिजवायचे आहेत। जास्त वेळाकरिता तांदूळ हे पाण्यामध्ये भिजवायचे नाहीयेत, अदरवाईज त्यांचे सर्व तुकडे तुकडे होऊन जातात। आता हे तांदूळ भिजवलेलं पाणी आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे। हे बघा मित्रांनो, आपण पाहू शकता तांदळामधला मी सर्व पाणी इथे गाळून घेतलेलं आहे। आता ही पहिली स्टेप आपली कंप्लीट झालेली आहे। आता आपण मटर पुलाव बनवायला सुरुवात करूया। आता आपण सेकंड स्टेपमध्ये ॲक्च्युली मटर पुलाव बनवायला स्टार्ट करत आहोत। त्याकरिता मी हाय फ्लेमवरती एक कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे। मित्रांनो, मी कधी पण मटर पुलाव माझ्या घरी बनवतो तेव्हा मी कुकरमध्येच बनवतो, अगदी झटपट पद्धतीने तयार होतो। जर तुम्हाला कुकरचा वापर करायचा नसेल तुम्ही पॅनमध्ये देखील बनवू शकता। आता मित्रांनो, मी पुलाव बनवण्याकरता कुकरमध्ये ॲड करत आहे 2 मोठे चमच इतके साजूक तूप। मित्रांनो, आपल्याला कंपल्सरी पुलाव बनवण्याकरिता इथे तेलाचा वापर न करता साजूक तुपाचाच वापर करायचा आहे। अप्रतिम साजूक तुपाने आपल्या पुलावची टेस्ट लागते। आता आपल्याला साजूक तुपामध्ये ॲड करायचा आहे खडे मसाले। खडे मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे 1 चमच इतके जिरे, 5 मिरी, 5 लवंग, 2 तमालपत्र, 1 चक्रफूल, 2 दालचिनीचे तुकडे, 2 छोटी विलायची मधून फोडून घेतलेले आहेत। हे सर्व आपल्याला साजूक तुपामध्ये टाकून छानपैकी परतवून घ्यायचे आहेत। खडे मसाले मित्रांनो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता। छानपैकी याप्रमाणे खडे मसाले परतले की आता आपल्याला आपल्या पुलावमध्ये ॲड करायचा आहे 10 ते 12 मधून स्लाइस केलेले काजू। मित्रांनो, एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने मटर पुलाव तुमच्या घरी बनवून बघा, अप्रतिम मटर पुलावची टेस्ट लागते। तुम्हाला हॉटेलपेक्षाही उत्तम या मटर पुलावची टेस्ट लागेल। हे बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता काजू देखील मी छानपैकी इथे 30 सेकंदाकरिता छानपैकी आपल्या साजूक तुपात परतवत हलके असे गोल्डन ब्राऊन करून घेतलेले आहेत। आता मी आपल्या पुलावमध्ये ॲड करत आहे 200 ग्राम इतके फ्रेश मटर। शक्यतो मित्रांनो, पुलावमध्ये हिरवा वाटाणा छान लागतो, बट जर तुमच्याकडे हिरवा वाटाणा नसेल तुम्ही इथे सफेद वाटाणा वापरला तरी पण चालेल, त्याने देखील आपल्या पुलावची टेस्ट छान लागते। आता हा वाटाणा आपल्याला छानपैकी किमान 2 मिनिटांकरिता हाय फ्लेमवरती परतवून घ्यायचा आहे। वाटाणा मित्रांनो, साधारणतः 2 मिनिटांकरिता छानपैकी हाय फ्लेमवरती मी परतवून घेतलेला आहे। या पद्धतीने 2 मिनिटांकरिता वाटाणे कुक केल्याने आपले वाटाणे छानपैकी सॉफ्ट बनले जातात। आता आपल्याला आपल्या मटर पुलावमध्ये ॲड करायचा आहे 10 मिनिटांकरिता सोक केलेले बासमती तांदूळ। तांदूळ फक्त आपल्याला इथे ॲड करायचं आहे, तांदळाचं पाणी आपल्याला इथे ॲड करायचं नाहीये। मित्रांनो, तुम्ही एकदा या पद्धतीने मटर पुलाव तुमच्या घरी बनवून बघा, अप्रतिम या मटर पुलावची टेस्ट लागते। या मटर पुलाव सोबत आपल्याला भाजीची बिलकुल आवश्यकता लागत नाही। जर तुम्हाला कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही हा मटर पुलाव नक्की ट्राय करून बघा, खूपच मस्त तयार होतो। आता आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने हे ॲड केलेले तांदूळ आपल्याला छानपैकी पुलावमध्ये याप्रमाणे मिक्स आउट करून द्यायचे आहेत।
जर मित्रांनो आपण माझे व्हिडिओ इतपत पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका। चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करणं बिलकुल निःशुल्क असतं, त्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे चार्जेस इथे पेड करावे लागत नाहीत। हे बघा व्यवस्थित मी तांदूळ हे पुलावमध्ये इथे मिक्स आउट करून घेतलेले आहेत। आता आपल्याला आपल्या पुलावमध्ये ॲड करायचं आहे 3 ग्लास इतकं पाणी। आपल्याला 1 ग्लास बासमती तांदूळसाठी 1.5 ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आहे। तसेच आपण इथे 2 ग्लास इतकं बासमती तांदूळ घेतलेला आहे, त्याकरिता मी इथे 3 ग्लास इतकं पाणी ॲड करतोय। पुलावमध्ये मी 3 ग्लास इतकं पाणी ॲड केलेलं आहे। आता हा पुलाव छानपैकी आपल्याला पाण्यामध्ये याप्रमाणे मिक्स आउट करून घ्यायचा आहे। हे बघा व्यवस्थित मी पाणी आपल्या पुलावमध्ये मिक्स आउट करून घेतलेलं आहे। आता पुलावमध्ये ॲड करतोय 1.5 चमच इतकं मीठ। मित्रांनो तुम्ही इथे चवीनुसार घेऊ शकता। आता मीठ देखील मी छानपैकी स्पॅच्युलाच्या सहाय्याने याप्रमाणे मिक्स आउट करून देत आहे। आता परफेक्ट असा आपला मटर पुलाव कुक करण्यासाठी रेडी झालेला आहे। आता मी कुकरची लीड लावून देत आहे। आता या कुकरच्या आपल्याला हाय फ्लेमवरती मटर पुलाव कुक होण्याकरिता 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत। जर तुम्हाला हवं असेल तुम्ही गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवली तरी पण चालेल। हे बघा मित्रांनो साधारणतः तुम्ही 8 मिनिटांनंतर पाहू शकता आपल्या कुकरच्या 3ही शिट्ट्या इथे झालेल्या आहेत। मटर पुलाव कुक होण्यासाठी टायमिंग थोडंफार पुढे मागे होऊ शकतं, जस्ट टायमिंग आपल्या गॅसच्या फ्लेमवरती अवलंबून आहे। आता मी आपल्या गॅसची फ्लेम बंद करून देत आहे। आता सर्वप्रथम आपल्या कुकरचं संपूर्ण प्रेशर काढून कुकर हा थंड करून घ्यायचा आहे। नंतर मी तुम्हाला मटर पुलाव उघडून दाखवतो। हे बघा मित्रांनो साधारणतः 5 मिनिटाकरिता छानपैकी कुकर इथे थंड करून घेतलेला आहे। पूर्णपणे आपल्याला कुकर इथे थंड करायचं नाहीये। हे बघा मित्रांनो आपण पाहू शकता कुकरचं पूर्ण प्रेशर इथे निघालेलं आहे। आता मी आपल्या कुकरची लीड काढून तुम्हाला पुलाव दाखवत आहे। वाव खूपच मस्त असा अफलातून सुगंध आपल्या पुलावमधून सुटलेला आहे। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पुलावचं भात पाहू शकता, अगदी सरसरीत म्हणजे अगदी मोकळा तयार झालेला आहे। हे बघा आता भात मी तुम्हाला एकदा चमच्याने चालून दाखवलेला आहे। हे बघा प्रत्येक दाणा इथे एकदम सुटसुटीत तयार झालेला आहे। अगदी मस्त आपला पुलाव इथे तयार झालेला आहे। एकदा का तुम्ही हा पुलाव तुमच्या घरी बनवलं तर बार तुम्हाला हाच पुलाव बनवण्याचं मन करेल, इतका अफलातून टेस्टला हा पुलाव तयार होतो। आता मी तुम्हाला हा गरमागरम पुलाव सर्व करून दाखवणार आहे। मटर पुलाव सर्व करण्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे। बाउलमध्ये आपला तयार मटर पुलाव मी सर्व करून देत आहे। मटर पुलाव मित्रांनो जितका जबरदस्त दिसतोय चवीला तितकाच अफलातून झालेला आहे। मटर पुलावमध्ये ॲड केलेल्या साजूक तुपाचा खडे मसाल्यांचा अगदी घरामध्ये घमघमाट असा सुगंध सुटलेला आहे। इतका जबरदस्त हा पुलाव तयार झालेला आहे। काय मग राव ट्राय करून पाहताय ना पुलावची रेसिपी नक्की ट्राय करून बघा। अतिशय भन्नाट चवीला हा पुलाव लागतो। तुम्ही हा पुलाव तुमच्या घरी ट्राय करा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खुश करून टाका। सो मित्रांनो मटर पुलाव सर्व केलेला आहे। कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा। तसे हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींकडे शेअर करा, जेणेकरून आणखी नवनवीन लोक आपल्या चॅनलशी जोडले जातील। तसे मित्रांनो हा मटर पुलाव मी टेस्ट करून देखील तुम्हाला सांगत आहे। वाव मस्त अतिशय जबरदस्त हा पुलाव तयार झालेला आहे। जर मित्रांनो आपण माझे व्हिडिओ इतपत पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत राहतील। तसंच मित्रांनो मी इथे पनीर चिल्ली देखील केलेली आहे। ही पनीर चिल्ली आता मी मटर पुलाव बरोबर एन्जॉय करणार आहे। लुक बघा चिल्लीचा अगदी होममेड असून चायनीज सेंटर सारखाच आलेला आहे। चायनीज सेंटर सारखी पनीर चिल्लीची रेसिपी मी आधीच आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा। परफेक्ट मार्केट स्टाईल चिल्ली तयार होते। वाव मस्त खूपच अफलातून टेस्टी अशी ही चिल्ली तयार झालेली आहे। तुम्ही देखील ही रेसिपी ट्राय करा, तुमचे आलेले अनुभव माझ्याबरोबर शेअर करा। तसंच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व रशिपेचे आभार।